नावात दम हाय, जय भीम जय भीम, डरकाळी फोडा तुम्ही, जय भीम जय भीम, सर्वांचा आवाज, जय भीम जय भीम, गर्वानं बोला तुम्ही, जय भीम जय भीम, नावात दम हाय, जय भीम जय भीम, डरकाळी फोडा तुम्ही, जय भीम जय भीम, सर्वांचा आवाज, जय भीम जय भीम, गर्वानं बोला तुम्ही, जय भीम जय भीम, लोकांना घडवलं, माणूस बनवलं, जगायचं कसं माझ्या बाबांनी शिकवलं, जीवन दाखवलं, सर्वांना हसवलं, जगायचं कसं माझ्या बाबांनी शिकवलं. सोडू नका कायदे तर फायद्यात रासाल, छोट्याशा जीवनात आनंदी रासाल, सर्वजण सोबत या, सर्वजण साथ द्या, माणसाला जपा म्हणजे माणूस होसाल. लिखाण वाचन केलंच पाहिजे, माझ्या बाबांच्या रस्त्यावर चाललंच पाहिजे, तुमच्या आवाजाचा आवाज असलाच पाहिजे, जय भीम बोललंच पाहिजे. नावात दम हाय, जय भीम जय भीम, डरकाळी फोडा तुम्ही, जय भीम जय भीम, सर्वांचा आवाज, जय भीम जय भीम, गर्वानं बोला तुम्ही, जय भीम जय भीम, नावात दम हाय, जय भीम जय भीम, डरकाळी फोडा तुम्ही, जय भीम जय भीम, सर्वांचा आवाज, जय भीम जय भीम, गर्वानं बोला तुम्ही, जय भीम जय भीम, जय भीम जय भीम, जय भीम जय भीम, जय भीम जय भीम, संघर्ष करा माझ्या बाबांनी सांगितलं, स्वराज्य घडवा माझ्या राजांनी सांगितलं, मुलींनो शिका माझ्या फुलेंनी सांगितलं, समाज कल्याण माझ्या शाहूंनी सांगितलं, जातीवाद करू नका बाळांनो, सर्वजण एक आहे समजून घ्या येड्यांनो, आम्हीच लय भारी गैरसमज शाण्यांनो, स्वतःचे अधिकार समजून घ्या खुळ्यांनो. आठवा तुम्ही जुने दिवस, परिस्थिती काय होती, वेशीच्या बाहेर होते, कपाळावर जात होती, कोण होतं सोबत सांगा, कोणाची साथ होती, बाबासाहेब जन्मले नमन आहे त्या पोटी, नावात दम आहे, जय भीम जय भीम, डरकाळी फोडा तुम्ही, जय भीम जय भीम, सर्वांचा आवाज, जय भीम जय भीम, गर्वानं बोला तुम्ही, जय भीम जय भीम, नावात दम आहे, जय भीम जय भीम, डरकाळी फोडा तुम्ही, जय भीम जय भीम, सर्वांचा आवाज, जय भीम जय भीम, गर्वानं बोला तुम्ही, जय भीम जय भीम, मोडेल पण वागणार नाही, कोणासमोर झुकणार नाही, भीमाची कन्या मी शान कधी बसणार नाही, संघर्ष नवा नाही, इतिहास जुना आहे, जातीवाद करू नका, विषय तर दुसरा नाही, देशाची माती माझी रमाबाई आई माझी, जेव्हा कोणी नव्हतं तेव्हा बाबांनी जोडली नाती, संविधान कोणासाठी, संविधान आपल्यासाठी, जेव्हा कोणी नव्हतं बाबासाहेब होते पाठी, असण्याचा अधिकार बाबांनी दिला मला, जगण्याचा अधिकार बाबांनी दिला, भारत माझा देश आहे, भारत माझी शान आहे, बोलण्याचा अधिकार बाबांनी दिला, नावात दम आहे, जय भीम जय भीम, डरकाळी फोडा तुम्ही, जय भीम जय भीम, सर्वांचा आवाज, जय भीम जय भीम, गर्वाने बोला तुम्ही, जय भीम जय भीम, नावात दम आहे, जय भीम जय भीम, डरकाळी फोडा तुम्ही, जय भीम जय भीम, सर्वांचा आवाज, जय भीम जय भीम, गर्वाने बोला तुम्ही, जय भीम जय भीम, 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 गर्वानं बोला तुम्ही, जय भीम जय भीम.